फ्रेंड्स, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हॅपी गर्ल रोहिणीमध्ये. सो येस, नुकतेच 1000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत आणि खूप मस्त वाटते. सो ही जर्नी तुमच्यामुळेच इथपर्यंत पार पडली आणि त्याच्या पुढे पण तुमच्याच साथीने मी ही जर्नी अजून मला पार पाडायची आहे आणि खूप टप्पे गाठायचे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलच्या थ्रू. सो तुम्ही माझ्या सोबतीने आहेत, मला खूप आनंद होतो आहे आणि अशीच सोबत तुमची माझ्याबरोबर नेहमी राहून दे आणि थँक्यू सगळ्यांना माझ्याकडून. सो आजचा व्हिडिओ बनवणार आहे मी. आता दिवाळी तर आपली जवळ येते आणि दिवाळीला आपण कंदील, फटाके, रांगोळी, दिवे हे घेण्याच्या याच्यामध्ये शॉपिंग आपण खूप करतो आणि लांब लांब जातो, कारण की आपले सणच एवढे सुंदर आहेत आणि त्याच्यामुळे ते बोलतात ना, उत्साह पण तेवढाच असतो. सो माझी तर दिवाळीची सुरुवात झालेली आहे. DIY मी दाखवणार आहे तुम्हाला, छोटे छोटे कॅन्डल्सचे. सो ते दिवाळीत आपण दिव्यांमध्ये लावतो ते कॅन्डल मी आज घरीच करणार आहे. आणि आपण कंदील पण करू शकतो किंवा पणत्या असतात त्याला पण आपण, जुन्या पणत्या असतात त्याला छान डेकोरेटिव्ह करू शकतो. सो मी आज तुम्हाला कॅन्डल दाखवणार आहे आणि येस, तुम्ही ही प्रोसेस बघा. खूप शॉर्ट आणि सिम्पल आहे आणि घरातल्याच साहित्यांमध्ये ही होऊन जाते. सो चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स, इथे मी कॅप घेतलेला आहे. बघा, हे कॅप आपण जे लहान मुलं आपल्या घरी असतात ना, त्याचे वरचे जे कॅप आहेत सिरपवरचे ते मी यूज केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण ते चॉकलेट मोल्ड पण यूज करू शकतो, त्याच्यामध्ये भरपूर मेणबत्त्या होतात. सो इथे मी डबल बॉइलिंग मेथड करते. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वाटी ठेवलेली आहे. तुम्ही तेल किंवा तूप ह्याचा वापर करू शकता. 5 ते 6 मी इथे कापूर घेतलेले आहे. हा कापूरचा सुगंध तो खूप छान येतो जेव्हा तुम्ही दिवा लावतात तेव्हा. त्याच्यानंतर मी एक मेणबत्ती घेतलेली आहे. आपल्याला मोठी मेणबत्ती लागणार नाही, त्याच्यामधली अर्धी मी घेतलेली आहे. ते अर्धी मी त्या तेलामध्ये टाकलेली आहे आणि तेल हे बॉईल करून घ्यायचं आहे. त्याच्याने ते मेल्ट होतं सगळं आणि मेल्ट झालं की लगेचच तुम्हाला ते तेल त्या कॅपमध्ये टाकायचं आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये आपल्या घरी रेडीमेड वाती असतात त्या पण त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर आपण रात्रभर ते सेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हो मित्रांनो, रात्रभर सेट करायला आपण ते ठेवायचं आहे आणि सकाळी दिवा लावताना तुम्ही ते इझिली काढू शकतात आणि देवापुढे दिवा लावू शकतात, तुळशीपाशी दिवा लावू शकतात. आणि येस, मी असे मस्तपैकी दिवे केलेले होते. तुम्ही ह्या दिवाळीत हे दिवे करून पहा. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ होता DIY रिलेटेड. दिवाळीला तुम्ही हे नक्की दिवे करून पाहिले पाहिजे, कारण मला असं माइंडमध्ये नव्हतं की दिवे करायचे आहेत म्हणून, पण हे कॅप बघून माझ्या डोक्यात आलं की ह्याचा रियूज केला पाहिजे म्हणून मी केले. आणि ट्रस्ट मी, खूप कमी वेळात हे असे दिवे रेडी होतात, ते पण घरचे प्रोडक्टच यूज करून. सो मस्त वाटलं. आपल्या डोक्याने काहीतरी, कोणती तरी गोष्ट केली की बोलतात ना, एक आनंद वेगळाच असतो. आणि येस, आपल्याला अजून वेगवेगळं काय करण्याची ऊर्जा देते ते. सो येस, मला खूप आवडला DIY हा. आणि तुम्हाला पण नक्की कसा वाटला DIY ते मला सांगा. आणि येस, चॅनल नवीन आला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सो बाय.